हाय एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूबच्या पहिल्या व्हिडिओमध्ये. आणि आज मी एक दिवसाचा गॅप टाकून चाललोय मित्राला भेटायला. खूप मजा येणार आहे. लेट्स गो. वाजलेले आहेत रात्रीचे 3-3:30. रमेश मला घ्यायला आलाय जस्ट आता. झोप काही झालेली नाहीये. ठीक आहे, चालायचं. तिला मुलगा बघायला येणार आहे पुण्यातला. 60,000 रुपये कमवतोय. पुण्यात फ्लॅट काढलाय. अंडा बुर्जी बिर्जी खाऊया काय तर, नाहीतर उकडलेली अंडी बिंडी नको. अंडी नको, उकडलेली बुर्जीच आणि झोप नाही झाली त्यामुळे आता मला लागले भूक. बघूया रम्या कुठे घेऊन आलाय खायला. काय भेटते इथे खायला. नाही राहू दे, बुर्जीच करा, काय विषय नाही. हा मसल बघ, हा मसल बघ. वाजले मला वाटते 4:45. गाडीतले सकाळ सकाळचा कार्डिओ चालू आहे. गाडीतले संपले पेट्रोल. कुठं चालले काय समजना. पेट्रोल पंप शोधत. हा रम्याचा फॅट लॉस चालू आहे ना. वन्स अगेन रिपीट. माझं वय किती वाटतंय? 22-23 वाटत. थँक्यू. नॅचरल व्यायाम करण्याचा आणि नॅचरल राहण्याचा हा फायदा आहे की बॉडी इंटरनली पण चांगली राहते आणि बाहेरून पण चांगली राहते. तरुण राहतो माणूस. व त्याने 5 वर्षाचा फरक सांगितला. 5 वर्षाचा फरक सांगितला. अरे मला खूप लोक बोलतात तू 21-22 दिसतोस. कुठं काय विषय, कसं करायचं? पाणी अजून टाकले का? 5 दिवस म्हणजे तू जाऊया, तुझ्यासाठी जाऊया. तर मी नाही काय व्यायाम करणार, कारण ले लोड झाले. कंटिन्यू मारले मी, कंटिन्यू विदाउट सुट्टी, कंटिन्यू. मला कमेंट कसे येतात माहिती आहे का? की पावडर खाऊन का बॉडी बनवतो. लोकांना माहितच नाही पावडर म्हणजे पनीरचं हे असतं, म्हणजे पाणी असतं वगैरे. हे बघा, हा पण पावडर खाऊनच बनवतो बघा. कुठं आहे ते? अजून माल कुठं आहे? इथे बॅग मध्ये ठेवला. अजून माल बॅग मध्ये ठेवलाय. पावडर बघा. हे बघा चोर साला. हे बघा लपून छपून खातोय. पावडर खाऊन बॉड्या बनवतोय बघा. लेट्स गो टू द जिम. जाऊया मस्तपैकी. शोल्डर मारा, लेग मारा, वाटलून टाका. हा चल पहिला सेट आहे ना. मर्दासारखा मारू नको. चल कमी लाव.
सेम आहे सगळीकडे, असं वाटतं तिथं जाऊन तिथंच आलोय. ठीक आहे. टाइम मध्ये पोहोचतो. बाय बाय. ओके, सो व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा. ज्या काही व्हिडिओमध्ये चुका झाल्या असतील त्या पण सांगा कमेंटमध्ये, म्हणजे मी नेक्स्ट टाइम अजून जास्त अपग्रेड करेन. अजून पुढे खूप चांगले व्हिडिओ येणार आहेत, इन्फॉर्मेशनल, डाएट, वर्कआउट. त्यासाठी मला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. थँक्यू.